सावर्डे गावामध्ये पावसानं धुमाकूळ घातलेला आहे। दहाव्याच्या विधीसाठी गेलेले नागरिक अडकलेले आहेत। कापशी नदीचं पाणी या गावामध्ये शिरल्याचं पाहायला मिळतंय। मुसळधार कोसळणाऱ्या पावसानं सर्वत्र दाणादाण उडवून दिलेली आहे। शनिवारी मध्यरात्रीपासून जोर धरलेल्या पावसानं सावर्ड्यातल्या कापसी नदीचं पाणी स्मशानभूमीमध्ये घुसल्यानं दहाव्याच्या विधीसाठी गेलेल्या ग्रामस्थांची त्रेधा तिरपीट उडाली। मुसळधार पावसामुळे गावातील नद्या दुथडी भरून वाहू लागलेल्या होत्या। गावातील शंकराच्या मंदिराजवळ नव्यानं बांधण्यात आलेल्या कापसी नदीवर पुलाची उंची कमी आहे, त्यामुळे कमी उंचीमुळे नदीचं पाणी पुलाला अडकल्यानं नदीपात्राबाहेर आलं। हे थेट पाणी नदीपात्राजवळ असलेल्या स्मशानभूमीमध्ये शिरलं आणि त्यामुळे स्मशानभूमी ही पाण्याखाली गेली होती। यावेळी स्मशानभूमीत गावातील काही मंडळी दहाव्याच्या विधीसाठी गेलेले होते, मात्र अचानक पाणी वाढल्यानं ते या पाण्यामध्ये अडकले। काही वेळानंतर पाण्यातूनच मार्ग मोकळा करून त्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं।